भांगडा दिलाचा राजा अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे बाघाची औलाद तू, बाघाची औलाद तू, बाघाची औलाद तू. काही लोक त्यांच्या पदामुळे ओळखले जातात, किंबहुना पद हीच त्यांची ओळख असते. एकदा पद गेलं की लोक काळाच्या उदरात गडप होऊन जातात. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात अशी शेकडो उदाहरणे आहेत. मात्र कोणतेही पद नसताना कायम लोकांच्या मनावर अधिराज्य करणारा एखादाच असतो. ते नाव संदेश पारकर. विशेष म्हणजे पारकर त्या मोजक्या लोकांपैकी एक आहे. हम जहां खडे होते हैं लाइन वही से शुरू होती है हा अमिताभ बच्चन यांचा गाजलेला संवाद आहे. मात्र चित्रपटातील हा संवाद कुणी प्रत्यक्षात आणलेला असेल तर ते संदेश पारकर आहे. अशा या दिलदार उमद्या नेत्याचा वाढदिवस साजरा होत आहे. त्यानिमित्त ब्रेकिंग मालवणी परिवाराकडून घेण्यात आलेला हा आढावा. वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी कणकवली सारख्या संवेदनशील शहराचा सरपंच, बाहुबली नेत्यांशी घेतलेला पंगा, कणकवलीकरांचे जिंकलेले मन हा सगळा इतिहास सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रत्येकाला माहित आहे. पारकर सरपंच होते, नगराध्यक्ष होते, कोकण सिंचन महामंडळाचे उपाध्यक्ष होते आणि राजकारणाच्या पटावर रूढ अर्थाने कुणीही नव्हते. मात्र पद असणे आणि नसणे या दोन्ही गोष्टी त्यांच्या लोकप्रियतेच्या आड कधीही आल्या नाही. 1990 ते 2020 तब्बल 30 वर्षे हा माणूस जिल्ह्याच्या मनावर अधिराज्य करतो आहे. हे भाग्य आतापर्यंत एकाच्याही वाट्याला आलेलं नाही. दिलदार स्वभाव, कलासक्तपणा, लढाऊ वृत्ती, माणसे जोडण्याचा स्वभाव आणि कायम जमिनीवर असलेले पाय ही त्यांच्या लोकप्रियतेची कारणे आहेतच. पण अन्यायाविरुद्ध पेटून उठणे आणि त्या भूमिकेवर ठाम राहणे हा त्यांचा सर्वात विरळा गुण आहे. कितीही नुकसान होणार असले, सोबतचे कितीही लोक सोडून जाणार असले तरी ते आपली भूमिका बदलत नाही. हा विश्वास असल्यामुळे त्यांच्या भोवती लोकांचे कोंडाळे कायम असतात. राजकारणाच्या प्रवाहात नेत्यांवर पक्षांतर करण्याची वेळ येते. पण अनेकांच्या बाबतीत पक्ष बदलताना कटुता निर्माण होते. संदेश पारकर यांच्या बाबतीत ते कधीही झालं नाही. ते ज्या पक्षात गेले त्या पक्षात त्यांनी अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध निर्माण केले आणि राजकारणात असूनही ते संबंध कायम टिकवले. संदेश पारकर मूळचे काँग्रेसचे. ते पवार साहेबांसोबत राष्ट्रवादीत आले. कणकवली सारख्या एका खेडेवजा शहराचा नगराध्यक्ष असूनही पक्षाच्या नेत्यांनी पारकर यांना प्रचंड प्रेम दिलं. पारकर राष्ट्रवादीतून काँग्रेसमध्ये आले तरीही राष्ट्रवादीच्या नेत्यांशी त्यांच्या संबंधात कधीही कटुता आली नाही. आजही पवार साहेब कोकणात आले की संदेश पारकर यांची भेट घेतात. जे राष्ट्रवादीत काँग्रेसमध्ये तेच भाजपात आणि भाजपमधून सेनेत आल्यावर सुद्धा त्यांच्या वैयक्तिक संबंधात कधीही दुरावा आलेला नाही. आज राज्याच्या राजकारणात असलेल्या सर्वच पक्षांत पारकर यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. पारकर यांचा शब्द असेल तर कोणत्याही पक्षातला नेता त्यांचा अधीर करीत नाही. राज्यात शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या महाविकास आघाडीचे सरकार आहे आणि तिन्ही पक्षात पारकर यांचे अगदी जवळचे स्नेहबंध असलेले बडे नेते मंत्रिपदावर आहेत. त्यामुळे कणकवलीच्या आशा आणि अपेक्षा आजही संदेश पारकर या नावावर टिकून आहेत. सत्ता असो किंवा नसो, संदेश पारकर हा माणूस सामान्य माणसासाठी लढला आणि सामान्य माणसांसोबत राहिला. राजकारणाशी कसलाही संबंध नसलेला सामान्य माणसाचे जितके प्रेम संदेश पारकर या व्यक्तीला मिळालं तितकं कुणालाही मिळालं नाही. पारकर यांच्या राजकीय कारकिर्दीचे खऱ्या अर्थाने यश आहे. गेल्या वर्षी झालेल्या नगराध्यक्ष निवडणुकीत संदेश पारकर नगराध्यक्ष व्हावेत अशीच लोकांची इच्छा होती. मात्र पैशापुढे लोकेच्छा कमी पडली हे वास्तव आहे. राजकारणात हार जीत होतच असते, पण तो पराभव संदेश पारकर यांच्या दुर्दम्य इच्छाशक्तीच्या कधीही आड येणार नाही याची संपूर्ण जिल्ह्याला खात्री आहे.
सामान्य माणसाच्या साध्या नेत्याला ब्रेकिंग मालवणी टीम कडून वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा.